नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण एका स्पेशल विषयावरती बोलणार आहोत, कॉस्मेटिक इंडस्ट्रीबद्दल. कॉस्मेटिक इंडस्ट्री म्हणजे डेफिनेटली आजपर्यंत खूप साऱ्या ब्रँड्सच्या, खूप साऱ्या प्रोडक्ट्सच्या, खूप साऱ्या कंपन्यांच्या छान छान प्रोडक्ट्सचा आपण वापर करतोय. त्याच कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये आपल्याला करिअर करता येईल का, याविषयी आज बोलणार आहे. स्पेशली कॉस्मेटिक्समध्ये काम करताना किंवा कॉस्मेटिकमध्ये कोण काम करू शकतं, हा जेव्हा ट्रेनिंग आमच्या चावडीमध्ये इन्स्टॉल केला आम्ही, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आम्ही कन्सेप्ट केलं की हा उद्योग खरं तर शहरी आणि ग्रामीणमधल्या महिलांसाठी आहे. कारण स्पेशली ग्रामीण भागातल्या किंवा शहरी भागातल्या ज्या महिला घरी आहेत, ज्या महिला घरी असतात, त्यांना त्यांच्या इथे जर स्वतःचे असे प्रोडक्ट जर आपण तयार केले, क्वालिटी लेवलचे प्रोडक्ट जर आपण तयार केले, तर मार्केटमध्ये अशा कॉस्मेटिक प्रोडक्टला आजकाल खूप चांगली मागणी आहे. कदाचित त्याला हँडमेड कॉस्मेटिक प्रोडक्ट्स असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. प्रोफेशनली मात्र डेफिनेटली याला आपल्याला काही मशिनरीचा वापर करून सुद्धा आपण चांगले प्रोडक्ट काढू शकतो. महत्त्वाचं काय, मग कॉस्मेटिक प्रोडक्ट्स फक्तच लेडीज करू शकतात का, तर नाही. मागच्या अनुभवानुसार किंवा मागच्या ज्या काही रिक्वायरमेंट माझ्याकडे आलं, त्यातून एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात आलं की इव्हन हेअर स्पा, ब्युटी पार्लर, जे दोन्ही पण म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही कॅटेगरीतले लोक सुद्धा आपल्या स्वतःच्या ब्युटी पार्लरमध्ये, आपल्या स्वतःच्या मेन्स पार्लरमध्ये सुद्धा सेल्फ मेड प्रोडक्ट ठेवू शकतात. आपण अमुक एखाद्या ब्रँडचं प्रोडक्ट प्रमोट करतो, सेल करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून काही मार्जिन आपल्याला आपल्या आहे ते व्यवसायातून वाढवता येईल का, याचा विचार करत असतो. त्यापेक्षा आपण जर आपल्या स्वतःचेच ओन नावाचे, आपल्या ओन ब्रँड जर प्रोडक्ट बनवले आणि जर ते मार्केटला पुशअप केले, तर डेफिनेटली फायदा होईल. हा उद्योग म्हणून सोपा आहे का, कारण जेव्हा आपण कंपन्यांचे प्रोडक्ट बघतो, जेव्हा आपण कंपन्यांचे वेगवेगळे ब्रँड्स बघतोय, तेव्हा असं वाटतं की बापरे, ही प्रचंड मोठी इंडस्ट्री. येस, ऑफकोर्स ही इंडस्ट्री खूप मोठी आहे, पण इथे आपण आपल्या स्केलवरती, आपल्या छोट्या स्केलवरती सुद्धा सुरुवातीला काही प्रोडक्ट बनवू शकतो. एक्झाम्पल आपण पकडूयात, फेस पॅक असेल, स्क्रब असेल, फेस वॉश असेल, हँड वॉश असेल, पेन बाम असेल, ह्यासारखे बरेच प्रोडक्ट आहेत. जवळजवळ 10-15 प्रोडक्ट्स आपण आपल्या युनिटमध्ये तयार करू शकतो. इव्हन ॲलोवेरा जेल असेल. म्हणजे या सगळ्या कॅटेगरीतल्या, फूड कॅटेगरी जशी आपण मोठी आहे, तशीच कॉस्मेटिक कॅटेगरी सुद्धा या इंडस्ट्रीचं प्रचंड मोठं महत्त्व आहे. जसं आपण एखादा उद्योग सुरू करताना डेली नीडमधला बिझनेस असं टार्गेट करतो, मला असं वाटतं डेली नीडमध्ये कॉस्मेटिक प्रोडक्ट सुद्धा येतात. कारण आज आपण टाल्कम पावडर असो, वेगवेगळ्या प्रकारचा जेल असो, पेन बाम असो, हेअर ऑइल असो, मसाज ऑइल असो, क्रीम्स असतील, फेस वॉश असतील, ह्या सगळ्या प्रोडक्ट शिवाय कदाचित आजचा कोणताही व्यक्ती पुढे सर्व्हाइव्ह करणं शक्य नाही. म्हणजे अगदी घरातून बाहेर निघणं असो किंवा सुट्टीचं घरात बसणं असो, रादर दॅन सुट्टीच्या दिवशी भरपूर सारे आपण प्रयोग जेंट्स सुद्धा आजकाल करतात, लेडीज सुद्धा करतात, घरी तर करतात. इव्हन ब्युटी पार्लरमध्ये जाऊन, मेन्स पार्लरमध्ये जाऊन सुद्धा आजकाल या सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. इंडस्ट्री म्हणून, बिझनेस म्हणून जर याचा तुम्ही सेटअप जर करू शकलात, जर तुमच्या इथे मिनी स्केलवरती जर हा सेटअप करू शकलात, तर डेफिनेटली खूप याचा एक चांगली अपॉर्च्युनिटी म्हणून समोर येईल. बरं, स्वतःचा ब्रँड सुद्धा करता येईल. मी नेहमीच एवढ्यात प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की B2C कॅटेगरीतला बिझनेस आहे बाबा, ट्रेडिंग कॅटेगरीतला बिझनेस आहे. इव्हन आपण काही प्रोडक्ट बनवून सुद्धा काही चांगल्या ठिकाणी सेलला पण देऊ शकतो. असंही करता येईल की सेल्स पर्सन म्हणून महिला बचत गट असतील किंवा काही ब्युटी पार्लर असतील, यांनाही आपल्याला अप्रोच करता येईल. म्हणजे मार्केटिंगचाही सेगमेंट सोपा आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्याला आपल्या ब्रँडचं ब्रँडिंग सुद्धा करता येईल. प्लस आपण सेलिंगसाठी सुद्धा वर्कआउट करू शकतो. म्हणजेच फक्त प्रोडक्ट बनवणे नाही, तर आपण मार्केटमध्ये ते प्रोडक्ट स्टँड करणं सुद्धा गरजेचं आहे. मार्जिन सुद्धा या उद्योगामध्ये खूप चांगलं आहे, कारण क्वालिटी लेवलच्या प्रोडक्टला मार्जिन चांगलं मिळतं, पैसा सुद्धा चांगला मिळतो. पण इथे लक्षात घ्या, ब्रँडिंग, ॲडव्हर्टाइजमेंट, प्रमोशन या तिन्ही कन्सेप्ट आपल्याला प्रचंड लागणार आहेत. कारण जसं नाव होईल, रेग्युलरली ओळखीतली लोक तर घेतीलच. माझ्या मार्केटिंगच्या अगोदरच्या व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, तर मी पर्सनल ब्रँडिंग, पर्सनल मार्केटिंगवरती खूप बऱ्याचशा कन्सेप्ट सांगितलं. इथे ॲज अ बिझनेस म्हणून करताना आपल्याला पॅकेजिंग स्टँडर्डवरती काम करायचंय आणि जाहिरातीवरती काम करायचंय. क्वालिटी प्रोडक्ट कसं बनवायचं हे डेफिनेटली तुम्हाला चावडीच्या कॉस्मेटॉलॉजी ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कळूनच जाईल. कारण प्रॅक्टिकली ज्या युनिटवरती, जे युनिट सध्या प्रोडक्शन करते, अशा ठिकाणीच तुम्हाला हे प्रोडक्ट कसे बनवायचे, कसे मॅन्युफॅक्चर करायचे, कसं क्वालिटी लेवलचं प्रोडक्शन करायचं आणि स्मॉल स्केलवरती सुरुवातीला कसं चालू करायचं, याचं सगळं प्रॅक्टिकल ट्रेनिंग प्रोग्राम चावडीमध्ये आहे. यापूर्वी सुद्धा आम्ही जसं वर्कआउट करायला सुरुवात केली, खूप साऱ्या लोकांनी आम्हाला राज्यातून चौकशी केली होती, भारतातून अनेक जणांची चौकशी
चौकशी आली की सर कॉस्मेटिक प्रोडक्टवरती काही करता येईल का, त्यासाठी स्पेशली आजचा प्रोग्राम बनवतोय. कॉस्मेटिक इंडस्ट्रीत फ्युचर प्रचंड मोठं आहे. नाव झालं, क्वालिटी लेवलची प्रोडक्ट्स असली, हेल्दी, हर्बल, ऑर्गॅनिक हे शब्द जसे ऐकायला आता छान वाटतात, त्यातलाच हर्बल कॉस्मेटिक्स हा जर सेगमेंट आपण उचलून धरला आणि जर त्यावरती काम करायला सुरुवात केली तर डेफिनेटली एक बिझनेस अपॉर्च्युनिटी म्हणून आपल्याला चांगली संधी मिळेल. ह्या कन्सेप्टमध्ये किंवा या थ्रूआउट लॉजिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सेगमेंट हाच आहे की मिनी स्केलवरती स्टार्टअप करणे, सुरुवातीला छोट्या स्केलवरती करणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट प्रोडक्शनवरती सुद्धा काही प्रमाणात मार्जिन ठेवणे, मार्केटिंगवरती पण काम करणे. सो ज्यांना ब्रँडिंग करायचं आहे, ज्यांना स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे, त्यांच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी म्हणून आजचा हा उद्योग तुमच्यासमोर आणतोय. असेच वेगवेगळे उद्योग घेऊन बोलत राहू, भेटत राहू, चर्चा करत राहू. धन्यवाद.